गोकुळ सोबत गोकुल। उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखपदी माजी आमदार वैभव नाईक यांची नियुक्ती झाल्यानंतर कणकवली तालुका कार्यकारिणी आणि पदाधिकाऱ्यांनी त्यांचं अभिनंदन केलं। यावेळी उपस्थित पदाधिकारी कार्यकर्त्यांनी नाईक यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार केला। छत्रपती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा वैभव नाईक तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रत्येक विभागात त्यामुळे एक लक्षात घ्या की आपल्याकडे काही 100-500 लोक जमणार अशी आपली अपेक्षा नाही आणि सध्याच्या परिस्थितीत जमणार पण 5-25 विभागामध्ये काम करायची सगळ्या लोकांना निरोप केला या गावात शाखा आणि आता शाखेमध्ये लागलेला कोण